So now we will start with the species diversity. Now this is the interspecific diversity. So genetic species was intraspecific. Now this is interspecific. The number of the species of plants and animals that are present in a region, they will constitute its species diversity. Some areas or regions, they are richer in species than in other regions, and species diversity deals with variety of species, that is species richness, as well as number of individuals of different species, that is species evenness observed in the area under study. Now हे स्पीशीज डायव्हर्सिटी इंटरस्पेसिफिक डायव्हर्सिटी असणार यामध्ये जे स्पीशीज प्लांट्स आणि ॲनिमल्स त्यांचे जे नंबर आहेत त्या रिजनमध्ये, त्यामुळे स्पीशीज डायव्हर्सिटी बनणार आहे. एखाद्या एरियामध्ये किंवा रिजनमध्ये कुठला तरी स्पीशीज रिच असतील दुसऱ्या रिजनपेक्षा, आणि स्पीशीज डायव्हर्सिटीमध्ये व्हरायटी ऑफ स्पीशीज असणार आहेत, म्हणजेच तिथे स्पीशीजचं रिचनेस असणार आहे. त्याचबरोबर ते इंडिव्हिज्युअल्स डिफरंट स्पीशीजचे जे नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल्स असतील ते जास्त असतील. त्याला म्हणणार आपण स्पीशीज इव्हननेस, जे त्या एरियामध्ये जी स्टडीमध्ये आहे ते एरियामध्ये असणार आहे. एक्झाम्पल आपण घेऊया. एम्फिबियन स्पीशीज डायव्हर्सिटी इज मोर इन वेस्टर्न घाट्स देन इन द ईस्टर्न घाट्स. And natural undisturbed tropical forests, they have much greater species richness than monoculture plantation of the timber plant developed by the forest plantation, and India is one among the 15 nations that are rich in species diversity. जे ॲम्फिबियनचे स्पीशीज आहेत वेस्टर्न घाट्समध्ये त्यांची डायव्हर्सिटी खूप जास्त आहे कंपॅरेटिव्हली ईस्टर्न घाट्सपेक्षा. जे ट्रॉपिकल फॉरेस्ट आहेत तिथे जे नॅचरल अनडिस्टर्ब्ड जे फॉरेस्ट आहेत ट्रॉपिकल, त्यांच्यामध्ये जास्त स्पीशीज आहेत किंवा स्पीशीज रिचनेस तिथे जास्त आहे कंपॅरेटिव्हली जर आपण मोनोकल्चर प्लांटेशन टिंबर प्लांटचं बघितलं जे फॉरेस्ट प्लांटेशननी केलेलं आहे. इंडिया हे असं 15 नेशन्समध्ये अजून असा एक देश आहे ज्याच्यामध्ये स्पीशीज डायव्हर्सिटीमध्ये आपण रिच आहोत. Now we will see the ecological diversity. Okay, now this is related to the different types of the ecosystems or habitats within a given geographical area. There are a large variety of ecosystem on earth having their own complement of distinctive interlinked species based on the differences in the habitat, and it can be described for a specific geographical region. Generally there may be one or many different types of ecosystem in a region, and thus the ecosystem diversity is very high in India while it is very low in Norway. आता इकॉलॉजिकल डायव्हर्सिटीमध्ये आपण डिफरंट टाईप्स इकोसिस्टम्सचे किंवा हॅबिटॅट्सचे बघणार आहोत. एखाद्या जॉग्राफिकल एरिया जो आहे आपल्याला दिलेला आहे त्यामध्ये, आणि तिथे खूप व्हरायटीज असतील इकोसिस्टमची अर्थवर, आणि त्याच्यामध्ये स्वतःचे एक इंटरलिंक स्पीशीज असतील, आणि ह्या स्पीशीज जे एकमेकांच्या डिफरन्सेस त्यांच्या हॅबिटॅट्समध्ये असलेल्या डिफरन्सेसवर बेस्ड असतील. आता आपण त्याच्यामध्ये स्पेसिफिक जॉग्राफिकल रिजन डिस्क्राईब करणार आहोत. जनरली एक किंवा खूप सारे टाईप्स ऑफ इकोसिस्टम त्या रिजनमध्ये असतील, आणि म्हणून इकोसिस्टम डायव्हर्सिटी इंडियामध्ये म्हणून खूप जास्त आहे कंपॅरेटिव्हली ती नॉर्वेमध्ये खूप कमी आहे. In India, we can find a great variety of ecosystems: deserts, rainforests, deciduous forests, estuaries, wetlands, grasslands, etc. So, इंडियामध्ये आपण खूप वेगवेगळे व्हरायटीज इकोसिस्टमचे बघतो, जसे डेझर्ट आहेत, रेनफॉरेस्ट आहेत, डेसिड्युअस फॉरेस्ट आहेत, इस्च्युरीज आहेत, वेटलँड्स आहेत, ग्रासलँड्स आहेत. आणि वेस्टर्न घाट्स जे आहेत दे शो ग्रेट इकोसिस्टम डायव्हर्सिटी वाईल द रिजन्स लाईक लडाख अँड द रन ऑफ कच्छ we do not show variance like we observed in western ghats. वेस्टर्न घाट्समध्ये इकोसिस्टम खूप डायव्हर्स आहे, पण जे रिजन्स आहेत जसं लडाख आहे, कच्छचं रन आहे, याच्यामध्ये रन ऑफ कच्छ, इथे जे डायव्हर्सिटी आहे ती कमी दिसते, जशी आपल्याला वेस्टर्न घाटमध्ये दिसते तशी बाकी इथे दिसत नाही. द डायव्हर्सिटी ऑफ लाईफ ॲट ऑल द 3 levels, it is now rapidly being modified by modern man.
आता या तिन्ही ठिकाणी जी डायव्हर्सिटी आहे आता रॅपिडली मॉडिफाय केली जाते आहे मॉडर्न मॅनने. नाव वी आर गोइंग टू सी द पॅटर्न्स ऑफ बायोडायव्हर्सिटी. सो देर आर टू पॅटर्न्स, लॅटिट्युडिनल अँड अल्टिट्युडिनल ग्रेडियंट अँड स्पीशीज एरिया रिलेशनशिप. ओके, सो दोन पॅटर्न आपल्याला बायोडायव्हर्सिटीमध्ये दिसतात, लॅटिट्युडिनल अल्टिट्युडिनल ग्रेडियंट आणि स्पीशीज एरिया रिलेशनशिप. आता तुम्हाला माहिती पाहिजे लॅटिट्यूड्स म्हणजे काय, लॉन्जिट्यूड्स म्हणजे काय. नंतर विच ऑफ दिस इज द इमॅजिनरी लाईन्स आर मोर सिग्निफिकंट विथ रेफरन्स टू द डायव्हर्सिफिकेशन ऑफ ह्युमन बीइंग्स अँड वाय इट इज सो. सो लॅटिट्युडिनल आणि अल्टिट्युडिनल ग्रेडियंट्स आपण पहिल्यांदा बघूया. So biodiversity bearing arid, semi-arid and aquatic habitat, they show latitudinal and altitudinal gradient. म्हणजे जे एरिड रिजन्स आहेत, सेमी एरिड आहेत किंवा एक्वॅटिक रिजन्स जे आहेत, हॅबिटॅट आहेत, त्यांच्यामध्ये बायोडायव्हर्सिटीमध्ये आपल्याला लॅटिट्युडिनल ॲज वेल ॲज अल्टिट्युडिनल ग्रेडियंट दिसतात. सो लॅटिट्यूड्स तुम्हाला माहिती, इक्वेटरपासून आपण जसे इमॅजिनरी लाईन्स पॅरलल टू जे लॅटिट्यूड्स आहेत, पॅरलल टू द इक्वेटर आहेत, त्याला आपण लॅटिट्यूड्स म्हणतो. आणि अल्टिट्यूड तुम्हाला माहिती हाईट. सो लॅटिट्युडिनल पहिल्यांदा बघूया आपण. इकॉलॉजिकल स्टडीज हॅव रिव्हील्ड दॅट द डिस्ट्रीब्युशन ऑफ द डायव्हर्सिटी इट इज नॉट युनिफॉर्म अराउंड द ग्लोब. स्पीसीज रिचनेस एक्झिबिट्स लॅटिट्युडिनल ग्रेडियंट फॉर मेनी प्लांट्स अँड ॲनिमल्स इफ नॉट ऑल. इट हॅज बीन ऑब्झर्व्ड दॅट species richness is higher at lower latitudes and there is a steady decline towards the pole. आता इकॉलॉजीची स्टडी जर आपण केली तर आपल्याला असं दिसतं की पूर्ण ग्लोबमध्ये, वर्ल्डमध्ये जे डायव्हर्सिटी आहे त्याचं डिस्ट्रीब्युशन युनिफॉर्म नाही आहे. ओके, स्पीशीज रिचनेस आपल्याला दिसतं आणि या स्पीशीज रिचनेस हे लॅटिट्युडिनल ग्रेडियंटच्या नुसार आपल्याला दिसतं खूप साऱ्या प्लांट्स आणि ॲनिमल्सला, सगळे जरी पकडले आपण नाही तरी. आता आपण असं बघितलं की इक्वेटरच्या जवळ जे रिजन्स आहेत म्हणजे लोअर लॅटिट्यूड्सला जे रिजन्स आहेत त्यांच्यामध्ये स्पीशीज रिचनेस दिसते. कंपॅरेटिव्हली जसं आपण पोल्सकडे जातो तसं जी रिचनेस आहे स्पीशीजची ती कमी कमी होत जाते. म्हणजेच काय, इक्वेटरच्या जवळ त्याच्यावर, ओके, जसं आपण वरवर जातो सुरुवातीला जास्त ॲनिमल्स आणि प्लांट्स दिसतात, पण जसं आपण पोल्सकडे जातो त्यांचा जो नंबर आहे स्पीशीज डिक्लाइन होतात. ओके, सो फॅक्टर्स लाईक ओव्हरऑल स्टेबिलिटी ऑफ द ट्रॉपिकल रिजन्स फॉर मिलियन्स ऑफ इयर्स, लेसर क्लायमॅटिक चेंजेस थ्रू आउट द इयर अँड अवेबिलिटी ऑफ द प्लेंटी ऑफ सनलाईट दॅट फेवर द स्पीचिएशन. सो हे जे लॅटिट्युडिनल जे फॅक्टर्स आहेत ते डिफरंट फॅक्टर्स यांना एफेक्ट करतात. पहिला आहे ओव्हर स्टेबिलिटी ऑफ ट्रॉपिकल रिजन्स फॉर मिलियन्स ऑफ इयर्स, नंतर लेसर क्लायमॅटिक चेंजेस थ्रू आउट द इयर आणि प्लेंटी ऑफ सनलाईट जर मिळाली तर त्याच्यामुळे स्पीशिएशन होतं. ट्रॉपिकल एरियाज हॅव लेस ऑफन एक्सपिरियन्स ड्रास्टिक डिस्टर्बन्सेस लाईक द पिरियडिक ग्लेशिएशन्स ऑब्झर्व्ड ॲट द पोल्स. ट्रॉपिकल एरियामध्ये जे ड्रास्टिक डिस्टर्बन्सेस आहेत ते कमी आहेत, जसे ग्लेशिएशन्स होतात म्हणजे ग्लेशियसचा फ्लो होतो किंवा बर्फ जमा झाल्यानंतर ते वितळून खाली येणं जे पोल्सला दिसतं ते बाकी ट्रॉपिकल रिजनला कमी आहे. सच अ स्टेबिलिटी ओव्हर मिलियन्स ऑफ इयर्स माईट हॅव फेवर्ड स्पेशिएशन. आणि असं हे स्टेबिलिटी या ट्रॉपिकल एरियामध्ये खूप वर्षापासून असल्यामुळे त्यामुळे स्पीशिएशन फेवर केलं गेलं असेल, म्हणजे स्पीशीज फॉर्म झाले असतील. लेसर मायग्रेशन इन ट्रॉपिक्स might have reduced the gene flow between the geographically isolated regions and they must have favored speciation. Scientists also have considered availability of more intense sunlight, warmer temperatures and higher annual rainfalls in tropics as factors which are responsible for bountifulness of these regions. In more or less constant climatic conditions and abundances of resources, some animals they enjoy the food preferences. Example, fruits being available throughout the year in the rainforest. Variety of frugivorous organisms is obviously compared more as compared to the temperate regions. आता मायग्रेशन पण या ट्रॉपिक रिजन्समध्ये कमी झालेले आहेत आणि त्यामुळे जीन फ्लो रिड्यूस झाली आहे
आणि त्यामुळे स्पेशिएशन फेवर झालेलं आहे. सायंटिस्ट लोकांनी असं बघितलेलं आहे की इंटेन्स सनलाईट आहे, खूप जास्त अवेलेबल आहे सनलाईट, वॉर्मर टेम्परेचर असतो आणि जो रेनफॉल आहे या ट्रॉपिक्समध्ये ॲन्युअली तो हायर आहे. आणि हे फॅक्टर्स आहेत त्यामुळे हे जे रिजन्समध्ये रिचनेस स्पेशिएशनचं आहे. ओके, किंवा स्पीशीज रिचनेस आहे. कॉन्स्टंट क्लायमॅटिक कंडिशन असतं, जवळजवळ कमी किंवा जास्त प्रमाणात जर बघितलं तर जे क्लायमॅटिक कंडिशन्स आहेत ते कॉन्स्टंट असतात. रिसोर्सेस अबंडंटली प्रेझेंट असतात, खूप प्रमाणात आहेत. आणि काही ॲनिमल्स त्यांचे फूड प्रेफरन्सेस एन्जॉय करतात. म्हणजेच फ्रूट्स हे थ्रूआउट द रेन फॉरेस्ट हे अवेलेबल आहेत. ओके, आणि त्यामुळे फ्रूट्स पूर्ण वर्षभर या रेन फॉरेस्टमध्ये येत असल्यामुळे जे फ्रुगिवोरस ऑर्गॅनिझम्स आहेत त्यांच्यामध्ये खूप सारे टेम्परेट रिजनपेक्षा इथे जास्त प्रमाणामध्ये ऑर्गॅनिझम्स फाउंड होतात. ओके, in short, the species richness or diversity for plants and animals decrease as we move away from the equator to the poles. It is maximum in the tropical rainforest. Example, Amazon rainforest. There are about 40,000 plants and 1,300 birds and 427 mammals and 3,000 species. Okay. शॉर्टमध्ये जर बघितलं आपण तर स्पीशीज रिचनेस किंवा डायव्हर्सिटी प्लांट्सची ॲनिमल्स जसं जसं आपण इक्वेटरपासून पोल्सकडे जातो तसं ती कमी कमी व्हायला लागते. ट्रॉपिकल रेन फॉरेस्टमध्ये ती मॅक्झिमम आहे. म्हणजे ॲमेझॉन जो रेन फॉरेस्ट आहे तिथे 40,000 प्लांट्स दिसतात, 1,300 बर्ड्स दिसतात, 427 मॅमल्स दिसतात, म्हणजे 300 स्पीशीज आपल्याला इकडे दिसतात. ओके.